आज आपण नारळी भात बनवणार आहोत। तर नारळी भातासाठी हे लागणारं साहित्य, तर आपण 1 कप बासमती तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून अर्धा तास ठेवलेले आहेत ते। पाऊण कप आपण ओलं खोबरं घेतलंय, पाऊण कप गूळ घेतलंय, 4 वेलदोडे घेतले, दालचिनी थोडीशी घेतली आणि 4 लवंगा घेतले, बदाम, काजूगर आणि मनुका आपण जेवढं पाहिजे तेवढं आपण असे वापरणार आहोत आणि 2 टेबलस्पून आपण तूप घेणार आहोत। तांदळासाठी आपल्याला 2 कप पाणी आपण उकळलेलं वापरणार आहोत। 1 कप तांदळाला 2 कप पाणी। आता आपण बनवायला घेऊया। गॅस चालू केलाय, गॅसवर पॅन ठेवलंय, त्याच्यात आपण हे तूप घालणार आहोत। गॅस मंदच ठेवायचा आहे। आता आपण त्यात लवंगा, वेलदोडे आणि दालचिनी तिन्ही घालणार आहोत आणि जरा भाजून घेणार आहोत। त्यात आपण तांदूळ टाकून ते भाजून घेणार आहोत। तांदूळ जरासे भाजून घ्यायचे। 2 मिनिटं तांदूळ परतून झाले, तर आपण आता गरम पाणी टाकणार आहोत। आता गॅस मोठा करणार आहोत आणि झाकण ठेवूया। गरम पाण्यामुळे तांदूळ लगेच शिजायला लागलाय, तर आपण आता गॅस मंद करून त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत। भात आपण पूर्ण शिजवणार आहोत। आपण हे ठेवणार। भात शिजायला आलाय, आता आपण त्याच्यात खोबरं आणि गूळ घालूया। थोडंसं मीठ घालूया आणि आता हे चांगलं ढवळून घेऊया। गूळ पूर्ण वितळलाय, तर आपण एक वाफ आणू देऊया। आता आपण त्यात मनुका, काजू, बदामाचे तुकडे टाकणार। वरून सजावटीसाठी आपण ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत। नारळी भात तयार झाला। या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका।